हांगासर आमच्या वांगडा आसा आयकर सेंट्रल इनलँड फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूटातले मनशां. सो आमी तांकां विचारया की तेंचे रिस्पॉन्स कसो आसा, तांकां कशें दिसता हांगासर येवन. सो तुम्ही कुठून आले तिकडे? माझं नाव डॉक्टर सुहास प्रकाश कांबळे आहे. मी हे जे आमचं सेंट्रल इनलँड फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूट आहे हे बराकपूर कोलकाता वेस्ट बेंगॉल इथं इस्टॅब्लिश्ड आहे. 1947पासून आम्ही इनलँड फिशरीज म्हणजे की जे अंतर्देशीय जे अंतरस्थलीय मासिके आहे याच्यामध्ये आम्ही रिसर्च करतो, संशोधन करतो. आणि मी गोव्यामध्ये मागची एक 5 वर्ष आम्ही या ॲक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करत आलो आहे. आणि आमच्या संस्थानाचे जे काही टेक्नॉलॉजी जे काही इनलँड फिशरीजमधल्या आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही आमच्या संस्थानाने इकडे स्टॉल सेट केलेला आहे आणि फार चांगल्या पद्धतीने इथं लोकांचा प्रतिसाद आहे. फिश फार्मर्स म्हणा, फिशरमन्स गोव्यामधले जे आहेत ते फार म्हणजे त्यांना ज्या काही अडचणी आहेत इनलँड फिशरीजमधल्या त्याबद्दल ते आमच्याकडे येऊन मार्गदर्शन घेतात. आणि आम्ही हे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही बऱ्यापैकी चांगला लोकांचा प्रतिसाद फार छान आहे इथे. आणि मोस्टली जे फिशरमन आहेत किंवा फिश फार्मर्स आहेत की जे काही मत्स्यपालन म्हणजे करायची इच्छा आहे त्यांची, त्या लोकांना याचा फार फायदा होतो. तुम्हाला काय वाटतं इकडचे जे लोक गव्हर्नमेंटचे जो हा मूव आहे फिश फेस्टिवल करायचा त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला? हा गव्हर्नमेंटचा फार छान मूव आहे. कारण अजूनही म्हणजे आताच्या 2024-25मध्ये सुद्धा आपण बघतो तर फिशरीजबद्दल तितकासा अवेअरनेस नाही लोकांमध्ये. तर ह्या आमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचं ऑर्गनायझेशन असल्यामुळे आम्ही आणि बरेच आमच्या बाकीच्या सिस्टर इन्स्टिट्यूट सिबा, CFRI वगैरे पण इकडे स्टॉल केलेले आहेत. तर हा एक चांगला मूव आहे. लोकांना माशाबद्दल माहिती मिळते आणि आमच्या संस्थानामुळे लोकांपर्यंत आमच्या ज्या टेक्नॉलॉजी आम्ही डेव्हलप करतो त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे फार छान उपक्रम आहे. आणि असा उपक्रम फ्युचरमध्ये पण राबवला जावा अशीच आपण विनंती करू शकतो. थँक्यू सर. थँक्यू.